उद्या 23 तारखेला 4 वाजता सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि काही मंत्रिमंडळातले सहकारी कुडाळ हायस्कूल ग्राउंडवर सभा होणार आहे प्रवेशाची माझ्या, आणि तो प्रवेश उद्या नक्की झालेला आहे. आणि मी सन्मान्य शिंदे साहेबांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. जेव्हा आपण अलायन्समध्ये असतो तर अलायन्सच्या प्रोटोकॉलनुसार फॉर्म्युल्यानुसार आपल्याला काम करावं लागतं. ह्या मतदारसंघामध्ये मी जेवढी वर्ष काम करतोय, आम्ही लोकसभेला ह्याच मतदारसंघामध्ये 27,000ची लीड आम्ही घेतली. 90% ग्रामपंचायती आम्ही घेतल्या, खरेदी विक्री संघ आम्ही घेतले, बाजार समित्या आम्ही घेतल्या, कृषी सोसायट्या आम्ही घेतल्या, खासदारकी पण आम्ही जिंकलेलो आहोत. आणि युतीमध्ये महायुतीमध्ये आम्ही ह्या सगळ्या निवडणुका जिंकल्या. आणि आता येणारी विधानसभा ही पण आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, आम्ही एका टीमवर्कमध्ये ही आम्ही निवडणूक जिंकणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.